में तेरे गीत है मिले हुए। क्या कहूँ कि शर्म से है लब सिले हुए। कुछ वक्त में सबसे वो लैला, मांगू ज़बान से रब से वो लैला, तुमसे मैं तेरा हूँ तुमसे तू मेरी लैला। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण लाईट मोशन ॲपमधून बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। म्हणजे आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला आपले सर्वात आधी तुम्हाला बघता येतील। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला लाईट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। लाईट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला लाईट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकी पिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे एक टेक्स्ट आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं एक बीट इथं आपल्याला पहिल्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे। इथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकबेक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला जो आपण इथं तुम्हाला टेक्स्ट दिसणार आहे त्या टेक्स्टवरती तुम्हाला टच करून ठेवायचं आहे, प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथं यारोच्या बाजूच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला इथं कॉपी क्लिअर करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपण बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथं आल्यानंतर आपल्याला ते लेअर तिथं पेस्ट करून द्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे आणि इथं आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला ते लेअर कट करून घ्यायची आहे। अशा पद्धतीने आपल्या इथं टेक्स्ट येऊन जाणार आहे। तर आपल्याला इथं सॉन्गचे जे काही आपले टेक्स्ट असतील ते इथं लिहून घ्यायचे आहेत। तर आपल्याला कशा पद्धतीने लिहायचे आहे, आपल्याला तिथं सॉन्ग तिथून आपल्याला एका ठिकाणी कॉपी करून घ्यायचे आहेत। तर आपण तिथं कॉपी केलेले आहेत, तिथून आपण इथं पहिले कॉपी करून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला कुठं पण ते लिहून ठेवायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला तिथं कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्या टेक्स्टपर्यंत यायचं आहे, आपल्या टेक्स्टमध्ये जायचं आहे। टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला जे आपले जे पहिले टेक्स्ट असतील ते आपल्याला तिथं कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं पेस्ट करून द्यायचे आहेत। अशा पद्धतीने पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक येऊन आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या टेक्स्टवरती टच करायचं आहे। टेक्स्टवरती टच केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने टेक्स्ट आपल्याला तिथं सेट करून घ्यायचे आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला या टेक्स्टवरती आपल्याला परत प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला तिथं कॉपी टेक्स्ट करून घ्यायचे आहेत, कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला परत तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला तो टेक्स्ट आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं वापस यायचं आणि आपल्या दुसरे काय जे टेक्स्ट असतील त्याच्यावरती आपल्याला ते कॉपी करून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्या दुसऱ्या टेक्स्टवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आणि आपल्याला तिथं जे पहिले टेक्स्ट आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि तिथं आपल्याला हे पेस्ट करून द्यायचे आहेत। पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे। अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत इथं पेस्ट आपल्याला टेक्स्ट आपल्याला लिहून घ्यायचे आहेत। लिहून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं यायचं आहे 10 सेकंदापर्यंत यायचं आहे। ते झाल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज घेऊन घ्यायचा आहे। तर आपल्याला तिथं कोणता पण एक इमेज घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला
इमेज समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याची इमेजचा आपल्याला एक PNG इमेज त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर आपण इथे एक इमेज त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतलेला आहे. तर तो इमेज आपल्याला इथं घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला लहान करून घ्यायचा आहे. तर लहान करून आपल्याला इथं 650पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. तिथपर्यंत लहान केल्यानंतर परत आपल्याला त्या फोटोवरती टच करायचं आहे, PNGवरती, आणि आपल्याला परत डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे PNG आपल्याला अशाच आपल्याला फोटोचे PNG आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि तिथं आपल्याला तसे PNG आपल्याला ॲड करून फोटो आणि PNG ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आणि PNG तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बघा आपले सर्व फोटो आणि PNG तिथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात पहिले 3 इमेजेस दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला आपला बनतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं 3 आपले इमेजेस आहेत, तर त्या सर्वात खालच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला असे आपले जिथं 3 लेअर आहेत, आपल्या 3 इमेजेस आहेत, त्याच्या सर्वात खालच्या फोटोला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या आपल्याला मधातल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला इथं मधातल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्या 3 इमेजेसच्या मधातल्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपल्या 3 इमेजेसच्या आपल्याला मधातल्या इमेजला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं आपलं बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला समोर जायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला सर्वात वरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. असंच करत आपल्याला सर्व आपल्या 3 लेअरच्या सर्वात वरच्या इमेजला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आपल्या आता सिंगल इमेजपर्यंत यायचं आहे. सिंगल इमेजपर्यंत आल्यानंतर त्या सिंगल इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपले जे आता सिंगल इमेजेस आहेत तेवढ्या पण सिंगल इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपला इथं आपला पूर्णपणे इफेक्ट आपला बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे.